ऊसाच क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेलं आहे. ते वाढत असताना ऊसाचं हार्वेस्टिंग कारखान्याला करण्यासाठी अडचणी तयार होतात. म्हणून आम्ही पूर्व हंगामी आणि सुरू ऊसाची लागवड जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केली पाहिजे अशी नेहमीच आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी जर चांगल्या पद्धतीचा कारखान्याने केलेल्या नियोजनानुसार जर लागवडी केल्या तर भविष्य काळामध्ये कारखान्याला आणि शेतकऱ्यांनाही अडचणी येणार नाही. वेळेत ऊस चांगल्या प्रकारची रिकव्हरी आपल्याला मिळेल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळेमध्ये त्यांचा ऊस तोडण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन कारखान्याला त्या ठिकाणी करता येईल. या वेळेला मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की सगळे वाहतूकदार असतील, कंत्राटदार असतील, यांना दरवर्षी अनेक कारखान्यांना त्या ठिकाणी मागच्या सीझनमध्ये अडचणी आल्या. लेबरचा तिथं तुटवडा जाणवला. जून उजडला तरी अनेक कारखान्यांचे ऊस हार्वेस्टिंग झाले नाही, अनेक कारखान्यांचे ऊस शिल्लक राहिले. परंतु आपला कारखान्याने वेळेत ऊसाचं गाळप करून त्याचबरोबर ह्यावर्षी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये म्हणून सर्व वाहतूकदार असतील, मुकदम असतील, कंत्राटदार असतील यांनी योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या सीझनमध्ये सीझन जरी पार पाडायचा जरी असला तरी पण अतुल शेठ कारखान्यांपुढं फार मोठ्या अडचणी दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत चाललेल्या आहेत. यामध्ये केंद्र शासनाचे असलेले काही निर्णय असतील, त्याचबरोबर राजनाथ शासनाचे सहकाराबद्दलचे काही निर्णय असतील. आपल्या देशामध्ये पांढरी साखर ही मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं उत्पन्न झालेलं आहे. मागच्या वर्षीचे साखर अजूनही गोडाऊनमध्ये पडून आहे. केंद्र शासनाने बाहेरच्या देशामध्ये आपल्या पांढऱ्या साखरेला चांगली मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एक्सपोर्टसाठी एवढ्या चांगल्या प्रकारचा बाजारभाव आजपर्यंत आपल्याला कधीच मिळाला नाही. एवढा प्रकार चांगला म्हणजे MSP जी आपली 3100 रुपये आहे त्याच्यापेक्षा जास्तीचा बाजारभाव आपल्याला एक्सपोर्ट साखरेला मिळतो. परंतु केंद्र शासनाने त्याच्यावरती बंदी आणलेली आहे की तुम्ही साखर एक्सपोर्ट करायची नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये साखर एक्सपोर्टला गव्हर्नमेंटने परवानगी दिली, त्यावेळेला साखर एक्सपोर्ट व्हायला लागली आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये साखरेचे बाजारभाव साहजिक थोडे थोडे वाढायला लागले आणि त्यामुळं सरकारने ती एक्सपोर्टची साखर आता बंद केलेली आहे. सरकारने लवकर जर ती एक्सपोर्टची साखर बंद केली, चालू केली, तर मला वाटतं त्या नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. शासनाने MSP 3100 रुपये या ठिकाणी गेले 3-4 वर्षापासून त्याचा बाजारभाव निश्चित केलेला आहे. 3100 रुपयाच्या वरती साखर विकली जात नाही आणि उत्पादन खर्च जर साखरेचा जर बघितला तर 35-35 रुपये त्या ठिकाणी उत्पादन खर्च आहे. म्हणजे 3100 रुपये आणि 3500 रुपयाचा जर खर्च जर बघितला तर तो मेळ पुढं बसत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना रिकव्हरीप्रमाणे पैसे द्यायला लागतात त्याच्यामध्ये याही वर्षी FRP मध्ये सरकारने वाढ केली. त्यामध्ये या वर्षीच्या सीझनमध्ये येणाऱ्या जी काही रिकव्हरी आहे त्याच्यावर जो बाजारभाव द्यायचा त्याच्यामध्ये 80-100 रुपयाची वाढ ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झालेली आहे. ती नक्कीच फायद्याची आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. परंतु त्याचबरोबर या ठिकाणी साखरेच्या बाजारभावाकडं सुद्धा सरकारने त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या निमित्तानं कारखान्याच्या माध्यमातून वेळोवेळी आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. आपला शुगरकेन डेव्हलपमेंटचं डिपार्टमेंट आहे, त्याचबरोबर कारखान्याच्या साईटवर आपण हायझोटोबॅक्टर, PSB, कंपोस्ट खत या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या बांधव जाऊन त्या ठिकाणी पुरवतो. माती परीक्षण आपलं शेतकऱ्यांना या निमित्तानं करून देतो. त्याचबरोबर शेतकरी आता जवळपास 126 टनापर्यंतच उत्पन्न आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी शेतकरी घेत आहेत. 100 टन, 111 टन, 121 टन, 126 टनापर्यंत आपल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी काही उत्पन्न घेतले आणि मागच्या
वार्षिक सभेमध्ये आपण त्यांचा सन्मान केलेला आहे, म्हणजे असे चांगल्या प्रकारचे शेतकरी आहेत आणि त्यांचा सन्मानही आपण या निमित्तानं करत असतो, त्यांना प्रोत्साहन देत असतो. पूर्व हंगामी आणि सुरूची लागवड जास्तीत जास्त व्हावी यासाठी आम्ही बुलेट बक्षीस ठेवलेलं आहे. तर 21 आपले जवळपास 21 गट ऑफिस आहे, त्यामध्ये प्रत्येक 600 शेतकऱ्यांमाग एक बुलेट आपण या सीझनमध्ये जे हार्वेस्टिंगला ऊस येणार आहे त्याच्यामधून लकी ड्रॉ काढणार आहोत, आणि त्यामधून आपण प्रत्येक 600 शेतकऱ्यांमाग एका लकी ड्रॉ काढून त्यांना त्या ठिकाणी आपण बुलेट बक्षीस देणार आहोत. याचं कारणच असं आहे की पूर्व हंगामी आणि सुरू या ऊसाच्या लागवडी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कराव्या, जेणेकरून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आणि कारखान्याच्या रिकव्हरीमध्ये चांगल्या प्रकारचा फायदा होईल आणि त्यातून शेतकऱ्यांनाही पण हार्वेस्टिंग करायला कारखान्याला आणि शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी अडचणी येणार नाही. खरं तर गेले कित्येक दिवसापासून आपण पाहतात का शेतकऱ्यांच्या निगडीत असलेला प्रश्न का वीज बिलाचा बाबतीत, की शासनाने जे आपण शासनाला कोजेलच्या माध्यमातून वीज ही त्यांना आपण देतो, तर ते MERC हा नवीन आपण त्यांच्याबरोबर करार केला आणि त्यामध्ये शासनाने आपल्याला काही अटी आणि शर्ती टाकल्या. त्यामध्ये अट अशी होती की शेतकऱ्यांच्या लाईटच्या बिलातून वसुली कारखान्याने या ठिकाणी करून द्यायची आहे आणि ती करून द्यायच्या असल्याने अनेक कारखान्यांनी त्या ठिकाणी त्यांची वसुली करण्याचा तकाता शेतकऱ्यांना लावला. आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांची लाईट बिलातून वसुली केलेली नाही आणि म्हणून आपले त्या ठिकाणी MECBने आपले दंड म्हणून कारवाई म्हणून आपल्याला 25 लाख रुपये त्या ठिकाणी दंड केला का तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे वीज बिलातून कापले नाही म्हणून. तर माझी शासनाला या निमित्त तुम्ही विनंती राहील की शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि कारखान्याच्या दृष्टीने हा निर्णय जो का आहे तो तसा फायद्याचा नाही. आज 664 रुपये 6.6 रुपये 64 पैसे युनिट हा दर आपला कोजनचा होता आणि आजचा आज दर 4 रुपये 75 पैसे इतका खाली आलेला आहे आणि तो खाली येऊन सुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अटी या निमित्तानं या ठिकाणी टाकतात. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा. आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका.